गुड मॉर्निंग स्टूडेंट्स, आपले मॅट्रिक्स टॉपिकचे एम सी क्यूज सुरू आहेत. बघा, आता मॅट्रिक्स टॉपिकचे एम सी क्यू मला वाटते लास्ट लेक्चरला आपले 12 झालेले आहेत. आता जो आपण बघणार आहे क्वेश्चन नंबर 13 बघतोय. मग याच्यामध्ये काय आहे बघा, इफ मॅट्रिक्स ए दिलेला आहे, ज्याच्यामध्ये एकच कॉलम आहे 1 2 3, देन ए इंटू ए डॅश. आता डॅश म्हणजे काय म्हणतो आपण, ट्रान्सपोज म्हणतोय. हा काय आहे, ट्रान्सपोज आहे. तर ए इंटू ए डॅश या दोन मॅट्रिक्सचं मल्टिप्लिकेशन आपल्याला विचारलेलं आहे. हां, मग आता ते किती येईल बघा. मग आता काय करावं लागेल, सॉल्व करावं लागेल. ए मॅट्रिक्स काय आहे, ज्याच्यामध्ये रो आहेत 1 2 3, हा काय आहे, आपला ए मॅट्रिक्स आहे. मग याचा ट्रान्सपोज ए डॅश म्हणजे काय येणार आहे, रो जे सॉरी कॉलम जे आहे ते काय करावं लागेल, रोमध्ये चेंज करावं लागेल. 1 2 3, ते ॲज इट इज मी 1 2 3 लिहिलं. आता हा ए मॅट्रिक्स झाला, हा काय आहे, ए डॅश मॅट्रिक्स आहे. या दोन मॅट्रिक्स आपल्याला काय करायचं आहे, या दोन मॅट्रिक्स आपल्याला काय करायचं आहे, मल्टिप्लिकेशन घ्यायचं आहे. मग मी इथे घेणार आता मल्टिप्लिकेशन कसं येणार, ए इंटू ए डॅश इज इक्वल टू ए मॅट्रिक्स मी लिहिला 1 2 3. ए डॅश मॅट्रिक्स काय आहे, रो मॅट्रिक्स आहे तो 1 2 3. आता दोन मॅट्रिक्सचं मल्टिप्लिकेशन आपण कसं घेतो, या मॅट्रिक्सची इकडची रो आणि इकडचा कॉलम यांचं मल्टिप्लिकेशन घेतो आहे, बरोबर आहे. मग इकडच्या रोमधला पहिला एलिमेंट किती आहे, 1 आहे. इकडच्या कॉलममधला पहिला एलिमेंट किती आहे, 1 इंटू 1 किती येणार आहे, 1 आहे. मग त्याच रोनं इथं पुढे एलिमेंट आहे का, या रोमध्ये त्या कॉलमला एलिमेंट आहे का, काय नाही आहे, त्यामुळे पुढे काय मल्टिप्लिकेशन येणार नाही. मग त्याच रोनं आता मी सेकंड कॉलमला मल्टिप्लाय करणार, काय येणार बघा, सेकंड कॉलम किती आहे, 2 आहे. मग 1 इंटू 2 ते किती येणार, 2 येणार. 1 इंटू 2 किती आलं, 2 आलं. मग इथं पुढं काय एलिमेंट आहे का अजून याच्यामध्ये, 2 नंतर खाली कॉलमला नाही आहे, त्यामुळे ते पण येणार नाही. पुढचा आता त्याच रोनं तिसऱ्या कॉलमला मल्टिप्लाय करायचं, मग 1 इंटू 3 किती येईल, 3. फर्स्ट रोनं इकडच्या तिन्ही कॉलमला मल्टिप्लाय केलं, आता सेकंड रोनं इकडच्या तिन्ही कॉलमला. सेकंड रो म्हणजे एकच एलिमेंट आहे, 2 इंटू इकडचा कॉलम 1 किती येईल, 2 येईल. 2 इंटू पुढचा कॉलम किती आहे, 4, म्हणजे 2 इंटू 2 4 येईल. नेक्स्ट 2 इंटू 3 किती येईल, 6 येईल. हां, मग आता अजून काय राहिलं, तिसऱ्या रोनं तिनही कॉलमला मल्टिप्लाय करायचं, ते किती येईल, 3 इंटू 1 3, 3 इंटू 2 6, आणि 3 इंटू 3 9 येईल. आता हे जरी मी असं लिहिलं असलं तरी लक्षात येते का, इथे एकच एलिमेंट आहे, इथं पण एकच एलिमेंट आहे. इकडच्या रोमध्ये पण पुढचा एलिमेंट आहे आणि इकडच्या कॉलममध्ये पण पुढचा एलिमेंट नाही आहे, त्यामुळे हे मल्टिप्लिकेशन डायरेक्ट सिंगल एलिमेंट आले. हे काय मिळालं आपल्याला, ए इंटू ए डॅश मल्टिप्लिकेशन मिळालं. मग हे कोणत्या ऑप्शनमध्ये आहे बघा, तर ऑप्शन नंबर सीला काय आहे, तो मॅट्रिक्स आहे. आता हे मॉड्यूलमधले मी क्वेश्चन घेते बरं का. आता मॉड्यूलमध्ये काय आहे, इथं मिस्टेक आहे या मॅट्रिक्समध्ये, म्हणजे इथं ऑप्शन करेक्ट ऑप्शन तिथं दिलेलाच नाही आहे. म्हणजे सी ऑप्शन तिथं ॲन्सरमध्ये दिलं आहे, पण इथं मॅट्रिक्स वेगळा आहे, हाच मॅट्रिक्स इथं रिपीट झालेला आहे. सी आणि डी तो सेमच दिलता, मग मी ऑप्शन सी आहे म्हणून मी सीच्या ठिकाणी करेक्ट ऑप्शन इथं लिहिलेलं आहे. प्रिंटिंग मिस्टेक आहे बरं का बुकमध्ये. हां, मग आता आपण नेक्स्ट क्वेश्चन बघायचा, क्वेश्चन नंबर 14. क्वेश्चन नंबर 14 याच्यामध्ये काय दिले बघा, इफ अ मॅट्रिक्स ए इज सच दॅट काय दिले बघा, 3a³ दिला आहे प्लस 2a² प्लस 5a प्लस आय इज इक्वल टू 0 दिलेलं आहे. मॅट्रिक्स एमध्ये ही सगळी माहिती दिलेली आहे. मग आता पुढे अजून काय सांगितलं आहे बघा, देन इट्स इनवर्स विचारलेलं आहे. हां, देन इट्स इनवर्स, याचा आपल्याला इनवर्स फाईंड करायचं आहे. इज ऑप्शन दिलेलं आहे, ए ऑप्शन दिलं आहे, -3a² प्लस 2a प्लस 5i दिलं आहे. बी ऑप्शन दिलं आहे, 3a² प्लस 2a मायनस 5i. सी ऑप्शन दिलं आहे, 3a² मायनस 2a मायनस 5i. आणि डी ऑप्शन दिलं आहे, 3a² प्लस 2a मायनस 5. आता इथून काय फाईंड करायचं आहे बघा, नेमकं आपल्याला इन्वर्स तर याचा फाईंड करायचा आहे, पण एक्झॅक्टली ए मॅट्रिक्स दिलं आहे का, नाही आहे. त्याचं आपल्याला एक इक्वेशन दिलं आहे, म्हणजे हे सॉल्व कसं होणार बघा, त्याचं इक्वेशन दिलं आहे म्हणजे हे सॉल्व करताना काय करायचं, आता ते मी इक्वेशन लिहून घेणार. 3a² प्लस 2a² सॉरी 3a³ प्लस 2a² प्लस 5a प्लस आय इज इक्वल टू 0 आहे. मग इथं फाईंड काय करायचं आहे आपल्याला, त्याचा इन्वर्स फाईंड करायचा आहे.
मग मी काय करणार, इन्वर्स इथं कुठे दिसतो आहे का? नाही आहे. मग मी काय करणार, मल्टीप्लाय ए इन्वर्स ऑन बोथ साईड, म्हणजे मी ए इन्वर्सने इथे मल्टीप्लाय करणार. मग काय होईल बघा, 3 ए इन्वर्स इंटू ए क्यूब प्लस 2 ए इन्वर्स इंटू ए स्क्वेअर येईल प्लस 5 ए इन्वर्स इंटू ए आणि प्लस आय ए इन्वर्स इज इक्वल टू काय येणार आहे, 0 येणार. मग असं केलं मग काय होणार बघा, आता इथं 3 ए इन्वर्स आणि ए क्यूब बेस इक्वल आहे, रेस्ट पॉवरची ॲडिशन करू शकतो आपण. -1 प्लस 3 किती येईल, ए स्क्वेअर येईल. प्लस इथं काय होणार ॲडिशन, 2 ए रेस टू किती होणार, -1 प्लस 2 म्हणजे 1 आला, म्हणजे फक्त 2 ए येईल तरी चालेल. प्लस 5 ए इन्वर्स इंटू ए म्हणजे काय येणार आहे, आयडेंटिटी मॅट्रिक्स. आपण हे बघितलेलं आहे की ए इन्वर्स इंटू ए मल्टिप्लिकेशन इज इक्वल टू आय असतं. आणि प्लस इथं आता आय इंटू ए इन्वर्स आहे, म्हणजे ॲज इट इज काय राहिला, इथं ए इन्वर्स राहिला आणि इज इक्वल टू काय आलं, 0 आलं. व्हॅल्यू कशाची फाईंड करायची आपल्याला, ए इन्वर्सची. बाकी सगळ्या टर्म्स काय करायच्या, राईट साईडला न्यायच्या. ए इन्वर्स इज इक्वल टू 3 ए स्क्वेअर प्लस आहे तो मायनस होईल, -2 ए होईल आणि मायनस काय होणार, 5 आय. आता असं मायनस साईन असणाऱ्या ऑप्शनमध्ये काय आहे का, नाही आहे. फक्त काय करायचं, मग सगळ्याचं मायनस साईन कॉमन बाहेर घ्यायचं आणि इथे लिहायचं 3 ए स्क्वेअर प्लस 2 ए प्लस 5 आय. म्हणजे बघा, ए इन्वर्सची व्हॅल्यू मिळाली. कोणतं ऑप्शन मिळालं मग आपल्याला, फर्स्ट ऑप्शन मिळाला, करेक्ट. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन बघायचं आपल्याला. क्वेश्चन नंबर 14 झाला. क्वेश्चन नंबर 15 आपण बघतोय बघा. आता याच्यामध्ये काय दिलेलं आहे, द इन्वर्स ऑफ मॅट्रिक्स ए दिला आहे, ए मॅट्रिक्स दिला आहे आणि त्याचा इन्वर्स फाइंड करायचा आहे. इज मग ऑप्शन दिलं, ए बी सी डी जे काय असेल ते चार ऑप्शन दिलेले. मग आता इन्वर्स फाइंड करताना आपण काय करतो, कुठलाही मॅट्रिक्सचा इन्वर्स जर फाइंड करायचा असेल तर त्याच्या डिटर्मिनंटची व्हॅल्यू फाइंड करतो आहे. मग आधी हे चेक करायचं की डिटर्मिनंट ऑफ ए किती मिळणार आहे. तर डिटर्मिनंट काय येईल बघा, 0 1 0 1 0 0 आणि इथे किती आहे, 0 0 1 आहे. मग याचा डिटर्मिनंट काय येणार आहे, पहिला एलिमेंट 0 आहे, त्यामुळे त्याची रो कॉलम घेतली तर ते सगळं 0s होणार आहे. इथं सेकंडला मायनस साईन देऊन त्याची रो कॉलम डिलीट करायचं आणि काय येईल बघा, 1 × 1 1 येईल आणि -0 आणि थर्ड एलिमेंट पण 0 आहे. म्हणजे किती आली याची व्हॅल्यू, 0 -1 आणि ब्रॅकेटमध्ये 1 आला, म्हणजेच इज इक्वल टू व्हॅल्यू किती आली, -1 आहे. म्हणजे याचा इन्वर्स जर एक्झिस्ट होणार आहे. मग आता हे नाही चेक केलं तरीही चालतं बरं का, इन्वर्स फाईंड करायला सांगितलं आहे म्हणजे 100% इथे इन्वर्स निघणारच आहे, पण तरीही मी लक्षात असावं म्हणून मी हे सांगितलं. हां, मग आता काय कन्सिडर करतो आपण, ॲज इट इज जी प्रोसेस जी आहे कुठल्याही मेथडने चालतो, ॲडजॉईंट मेथड किंवा एलिमेंटरी ट्रान्सफॉर्मेशन मेथड. मी आता ट्रान्सफॉर्मेशन मेथड यूज करणार, ए इंटू ए इन्वर्स इज इक्वल टू आय येणार. म्हणजे काय येणार, ए मॅट्रिक्स काय आहे, 0 1 0 1 0 0 0 0 1 आहे. ए इन्वर्स आणि इज इक्वल टू आयडेंटिटी मॅट्रिक्स किती आहे, 1 0 0 0 1 0 0 0 1 आहे. हां, आयडेंटिटी मॅट्रिक्स. मग याच्यामध्ये मी आता काय करणार बघा, ट्रान्सफॉर्मेशन मेथडमध्ये आपण काय करतो आहे, हा जो ए मॅट्रिक्स आहे तो आयडेंटिटीमध्ये कन्वर्ट करतो आहे. मग इथं जर आपण एकच चेंज केला फक्त, R1 इंटरचेंज जर R2 केलं तर आपल्याला आयडेंटिटी मॅट्रिक्स मिळते का बघा, R2 रो किती आहे, 1 0 0, ती लिहिली R1च्या ठिकाणी, R1 रो लिहिली R2ला, R3 रो ॲज इट इज लिहिली. हां, ए इन्वर्स इज इक्वल टू, इकडं पण सेम चेंज करायचा, R3मध्ये काय चेंज नाही आहे ती तशीच, आणि R1 इंटरचेंज R2 केलं, R2 मी इथं लिहिली, R2च्या ठिकाणी लिहिली. हे केल्यावर म्हणजे ए इन्वर्स इज इक्वल टू काय मॅट्रिक्स आला बघा, 0 1 0 1 0 0 0 0 1. म्हणजे काय मॅट्रिक्स दिसतो आहे, ए मॅट्रिक्स ॲज इट इज आला का बघा बरं, कोणता मॅट्रिक्स आला आहे, ए मॅट्रिक्स ॲज इट इज मिळाला. म्हणजे आपला करेक्ट ऑप्शन कोणता आला, ए ऑप्शन ॲन्सर मिळाला, हे ते लक्षात. नेक्स्ट आता क्वेश्चन नंबर 16, यात काय सांगितलं आहे बघा, इफ ए अँड बी आर नॉन सिंग्युलर. आता नॉन सिंग्युलरमध्ये कसं आले, यांच्या डिटर्मिनंट ऑफ एची व्हॅल्यू काय असणार आहे, नॉन सिंग्युलर स्क्वेअर मॅट्रिक्स, म्हणजे यांच्या डिटर्मिनंटची व्हॅल्यू काय असणार आहे, इज नॉट इक्वल टू 0 असेल. हां, स्क्वेअर मॅट्रायसेस ऑफ सेम ऑर्डर देन काय सांगितलं आहे बघा, ॲडजॉईंट ऑफ ए टू बी यांचं मल्टिप्लिकेशन. म्हणजे ए बी मॅट्रिक्स आहे, हे जे मॅट्रिक्स आहे
नॉन सिंग्युलर आहे ते, मग यांचं जे मल्टिप्लिकेशन आहे त्याचा ॲडजॉइंटच जर घेतला तर तो काय मिळणार आहे हे आपल्याला विचारले. इज इक्वल टू, मग फर्स्ट ऑप्शन दिलं आहे ॲडजॉइंट ऑफ ए इंटू ॲडजॉइंट ऑफ बी, सेकंड ऑप्शन दिलं आहे ॲडजॉइंट ऑफ बी इंटू ॲडजॉइंट ऑफ ए, थर्ड ऑप्शन आहे ॲडजॉइंट ऑफ बी इनवर्स आणि ॲडजॉइंट ऑफ ए इनवर्स, आणि लास्ट ऑप्शन आहे ॲडजॉइंट ऑफ ए इनवर्स ॲडजॉइंट ऑफ बी इनवर्स असं दिलेलं आहे. मग याच्यामध्ये काय बघा की हे डायरेक्ट फॉर्म्युले आहे असा जे आपल्याकडे दुसरं जे बुक एक आहे त्याच्यामध्ये आहे, जे आपल्या स्टेट बोर्डच्या बुकमध्ये नाही आहे, दुसरं माझ्याकडे एक सीईटीचं बुक आहे त्याच्यामध्ये आहे हा फॉर्म्युला. तर फॉर्म्युला डायरेक्ट काय असते बघा की ॲडजॉइंट ऑफ ए बी इज इक्वल टू काय असतो की ॲडजॉइंट ऑफ बी आणि इंटू काय असतं ॲडजॉइंट ऑफ ए. डायरेक्ट हा असा फॉर्म्युलाच आहे बरं का, ॲडजॉइंट ऑफ ए बी इज इक्वल टू पहिला बीचा ॲडजॉइंट आणि नंतर काय असतो एचा ॲडजॉइंट, म्हणजे करेक्ट ऑप्शन कोणता येईल, बी ऑप्शन करेक्ट येईल. येते लक्षात. नेक्स्ट, आता नेक्स्ट क्वेश्चन नंबर 16-17 येणार आहे. याच्यामध्ये काय सांगितलं आहे बघा, ए इज इक्वल टू मॅट्रिक्स दिलं आहे 0-3-2-0 दिलं आहे, अँड ए इनवर्स इज इक्वल टू, अँड ए इनवर्स इज इक्वल टू लॅमडा इन टू ॲडजॉइंट ऑफ ए, देन लॅमडाची व्हॅल्यू विचारलेली इज इक्वल टू किती असेल. मग ए ऑप्शन दिला आहे -1/6, बी ऑप्शन दिला आहे 1/3, सी ऑप्शन दिला आहे -1/3 आणि डी ऑप्शन दिला आहे 1/6. आता ए इनवर्सची व्हॅल्यू, ए मॅट्रिक्स दिला आहे आणि ए इनवर्स इज इक्वल टू लॅमडा इंटू त्याचा ॲडजॉइंट विचारला आहे, हां, म्हणजे आपल्याला काय करावं लागेल, ए इनवर्स फाइंड करावं लागेल, मग त्याचा ॲडजॉइंट फाइंड करावं लागेल, मग ती व्हॅल्यू इथं टाकावी लागेल, मग आपल्याला इथं काहीतरी लॅमडा मिळेल. पण हे एवढं सगळं न करता हे जर तुम्ही ऑब्झर्व केलं तर इथं काय दिसते बघा, हा एक फॉर्म्युलाच आहे का बघा. कोणता फॉर्म्युला आहे तो? ॲडजॉइंट ऑफ ॲडजॉइंट मेथडनं इनवर्स फाइंड करण्याचा फॉर्म्युला आहे का बघा. ए इनवर्स इज इक्वल टू काय असतो 1/ डिटर्मिनंट ऑफ ए इंटू ॲडजॉइंट ऑफ ए, हा फॉर्म्युलाच एक्झॅक्टली तिथे दिले का बघा बरं. फक्त लॅमडाच्या ठिकाणी इथे किती आहे 1/ डिटर्मिनंट ऑफ ए, म्हणजे या ए मॅट्रिक्सवरनं जर आपण 1/ डिटर्मिनंट ऑफ एची जर व्हॅल्यू फाइंड केली तर आपल्याला लॅमडाची व्हॅल्यू मिळणार आहे, म्हणजे इथं काय आहे लॅमडा इज इक्वल टू किती आहे 1/ डिटर्मिनंट ऑफ ए आहे, म्हणजे मला काय करावं लागेल सांगा. आता इथं फक्त इथं डिटर्मिनंट ऑफ एची व्हॅल्यू फाइंड करायची, किती येणार आहे डिटर्मिनंट ऑफ ए बघा 0-3-2-0 आहे, हां, मग किती येईल बघा डिटर्मिनंट ऑफ एची व्हॅल्यू 0-0 काय येणार आहे मल्टिप्लिकेशन 0-3-2-6 येईल. मग देअरफोर याच्यावरनं लॅमडा इज इक्वल टू किती म्हणता येईल 1/ डिटर्मिनंट ऑफ ए. आता डिटर्मिनंट ऑफ एची व्हॅल्यू आपल्याला किती मिळाल्या, -6 मिळाल्या, म्हणजेच 1/ डिटर्मिनंट ऑफ एची व्हॅल्यू किती -6. मग लॅमडाची व्हॅल्यू किती आली, लॅमडा इज इक्वल टू -1/6, मग तो लॅमडा इज इक्वल टू -1/6 कोणत्या ऑप्शनमध्ये, लॅमडा इज इक्वल टू -1/6 हा कोणत्या ऑप्शनमध्ये, फर्स्ट ऑप्शनला आहे. बाकी सगळं काहीही सॉल्व न करता फक्त ए इनवर्सचा फॉर्म्युला जो आहे ॲडजॉइंट मेथडचा तो मी इथं यूज केला. अशी बरीचशी एक्झाम्पल असतात बरं का की ज्याच्यामध्ये डायरेक्ट सॉल्व न करता असे काहीतरी फॉर्म्युले वगैरे यूज करून असतं, ते लक्षात आलं पाहिजे पटकन तुमच्या. आता इथं कसं आहे पटकन हा ॲडजॉइंट मेथडचा फॉर्म्युला आहे हे बघितल्यावर लक्षात आलं पाहिजे सगळ्यांच्या. हां, क्वेश्चन नंबर किती झाला बघा, 17 झाला. नेक्स्ट आपल्याला क्वेश्चन नंबर बघायचा आहे 18. नेक्स्ट बघूया आपण क्वेश्चन नंबर 18, याच्यामध्ये काय सांगितलं असणार आहे बघा. क्वेश्चन नंबर 18 काय दिलं आहे, इफ फॉर द मॅट्रिक्स ए क्यूब इज इक्वल टू आय दिलेलं आहे, म्हणजे एची रेस्ट पॉवर 3 इज इक्वल टू आयडेंटिटी मॅट्रिक्स आपल्याला मिळणार आहे. ए मॅट्रिक्स काय आहे हे दिलेलं नाही आहे, देन त्यांनी काय विचारले बघा, ए इनवर्स इज इक्वल टू विचारले आपल्याला, देन ए इनवर्स इज इक्वल टू व्हॅल्यू काय ते विचारले. मग फर्स्ट ऑप्शन दिलं आहे, फर्स्ट ऑप्शन आहे ए स्क्वेअर,
सेकंड ऑप्शन आहे ए क्यूब, थर्ड ऑप्शन आहे ए आणि फोर्थ ऑप्शन आहे ए रेज टू फोर. मग आता याच्यामध्ये जर बघितलं आपण तर ए इनवर्स विचारलं आहे, पण एक्झॅक्टली एची काय व्हॅल्यू दिल्या का नाही आहे. मग याच्यावरनं हे जे इक्वेशन दिलेलं आहे की ए क्यूब इज इक्वल टू आय, याच्यावरनं ए इनवर्स फाईन करायचा कसा? तर मग अशा आपण एका एक्झाम्पलला बघितलेलं, काय करायचं? मल्टिप्लाय करायचं. कशानं मल्टिप्लाय करायचं? मल्टिप्लाय ए इनवर्स ऑन बोथ साईड, मल्टिप्लाय ए इनवर्स ऑन बोथ साईड, बोथ साईडला ए इनवर्सनं मल्टिप्लाय करायचं, म्हणजे काय होईल? ए इनवर्स इंटू ए क्यूब इज इक्वल टू आय आणि ए इनवर्स ए. मग हे केलं मग काय होईल? आयडेंटिटी मॅट्रिक्स इंटू एनी मॅट्रिक्स, काय येणार आहे? ॲज इट इज एनी मॅट्रिक्स राहतो, त्यामुळे इथे आता ए इनवर्स इंटू ए क्यूब म्हणजे काय राहील? इथं बेस इक्वल आय रेस्ट पॉवरचे ॲडिशन, म्हणजे राहिलं किती? ए स्क्वेअर. आणि इथं काय येणार आहे? मग ए इनवर्स येणार. मग ए इनवर्सची व्हॅल्यू आपल्याला किती मिळाली बघा? ए स्क्वेअर मिळाली. कोणता ऑप्शन आहे? तो ए ऑप्शनला आहे की ए इनवर्सची व्हॅल्यू ए स्क्वेअर. म्हणजे सिम्पल एक्झाम्पल पण असतात बरं का, सगळीच काय टफ असतील असं नाही आहे. नेक्स्ट एक्झाम्पल बघा, हे पण इझी आहे, तुम्हाला पण पटकन लक्षात येईल. क्वेश्चन नंबर 19, इफ ए इज इक्वल टू मॅट्रिक्स दिलेलं आहे 001 010 100, हां, देन ए इनवर्स विचारलं. एकच ट्रान्सफॉर्मेशन घ्यावं लागेल बघा, बरं पटकन लक्षात येते का? कारण हे सेम एक्झाम्पल या टाईपचं आपण मग असे बघितले. ए ऑप्शन दिला आहे आय, बी ऑप्शन दिलं आहे मायनस आय. आय म्हणजे काय? आयडेंटिटी मॅट्रिक्स. सी ऑप्शन दिलेलं आहे मायनस ए आणि डी ऑप्शन दिलेलं आहे ए. हां, मग कसा इनवर्स फाइंड होणार आहे? ए मॅट्रिक्स कन्सिडर करून लिहायचं हे ट्रान्सफॉर्मेशन मेथड. आता इथे ॲडजॉईंट मेथड पण यूज केली तर चालतं बरं का, पण उगीच ते मायनर को फॅक्टर काढत बसण्यात काही अर्थ नाही आहे. म्हणून मी काय करणार? फक्त ट्रान्सफॉर्मेशन यूज करणार. कारण का? इथं ऑलरेडी कसं आहे की हे कमी आहेत ना, म्हणजे आयडेंटिटी मॅट्रिक्समध्ये कन्वर्ट करणं आपल्याला पटकन इझी आहे, ते लक्षात येते का? बघा, मग ए मॅट्रिक्स मी इथे लिहिला 001 010 100 इंटू काय येणार? ए इनवर्स इज इक्वल टू आयडेंटिटी मॅट्रिक्स सगळ्यांना माहिती आहे 100 010 001. हा जो ए मॅट्रिक्स आहे तो आपल्याला आयडेंटिटीमध्ये कन्वर्ट करायचा आहे. म्हणजे कसा होणार तो? पहिली इथं 1 पाहिजे आणि इथं 0 पाहिजे, म्हणजे हा R1 आणि R3 काय करावं लागेल? इंटरचेंज करावं लागेल. R1 इंटरचेंज R3, म्हणजे बघा काय येईल? R2 रो ॲज इट इज आहे, R1 R3 रो 100 0, R1 लिहिली आणि R1 रो किती आहे 001, ती मी R3 लिहिली. म्हणजे याच्यामुळं आपल्याला काय मिळालं बघा? इथं आयडेंटिटी मॅट्रिक्स मिळाला. मग इकडं पण चेंज येणार बरं का, राईट साईडला. राईट साईडला काय होणार? सेकंड रो ॲज इट इज आहे, त्याच्यामध्ये आपण काही चेंज करत नाही आहे. R3 रो किती आहे 001, ती मी R1 लिहिली. R1 रो किती आहे 100 0, ती कुठं लिहिली? मी R3 लिहिली. मग हे जर ऑब्झर्व केलं तर काय दिसतंय बघा? ए इनवर्स इज इक्वल टू काय दिसतं? मॅट्रिक्स 001 010 आणि 100 0, म्हणजे ॲज इट इज ए मॅट्रिक्स मिळाला का आपल्याला इथं? म्हणजेच आय इंटू ए इनवर्स इज इक्वल टू हा मॅट्रिक्स जो मिळाला 001 010 100, म्हणजेच इज इक्वल टू हा काय आहे? ॲज इट इज ए मॅट्रिक्स आहे. तर ऑप्शन कोणता येणार आहे बघा? डी ऑप्शनला आहे, ॲज इट इज ए मॅट्रिक्स. हे ते लक्षात. नेक्स्ट क्वेश्चन नंबर 20, याच्यामध्ये काय दिलं आहे बघा? क्वेश्चन काय दिलं आहे? फॉर एनी 2x2 मॅट्रिक्स, फॉर एनी 2x2 मॅट्रिक्स ए, इफ काय सांगितलेलं आहे? ए इंटू ॲडजॉईंट ऑफ ए. बघा, ए इंटू ॲडजॉईंट ऑफ ए इज इक्वल टू मॅट्रिक्स दिलं आहे 10 0 0 आणि 10 दिलेलं. देन त्याच्यावरून आपल्याला काय फाईंड करायचं आहे बघा? देन डिटर्मिनंट ऑफ ए इज इक्वल टू ए इंटू ॲडजंट ऑफ ए दिलं आहे. एक्झॅक्टली ए मॅट्रिक्स दिला आहे का? नाही आहे, पण आपल्याला डिटर्मिनंट ऑफ ए ची व्हॅल्यू आणि फाईंड करायला सांगितली आहे. इज इक्वल टू विचारलेलं आहे. मग याच्यामध्ये ऑप्शन दिला आहे, ए ऑप्शन दिला आहे 0, बी ऑप्शन दिला आहे 10, सी ऑप्शन दिला आहे 20 आणि डी ऑप्शन दिलेला आहे 100. हां, मग याच्यामध्ये आपल्याला काय करावं लागणार आहे बघा? याच्यासाठी पण एक फॉर्म्युला आहे. तो फॉर्म्युला काय आहे बघा? फॉर्म्युला काय सांगितलं आहे की जर ए इंटू ॲडजॉईंट ऑफ ए असेल इज इक्वल टू
ऍडजॉईंट ऑफ ए इंटू जर ए असेल तर इज इक्वल टू आपल्याला काय लिहिता येतं बघा, डिटर्मिनंट ऑफ ए इंटू आय एन. डिटर्मिनंट ऑफ ए इंटू आय एन, आय एन म्हणजे काय, जेवढी ए मॅट्रिक्सचे ऑर्डर असेल त्याच ऑर्डरचा आयडेंटिटी मॅट्रिक्स असतो. मग आता इथे मी हा फॉर्म्युला यूज करणार, आपल्याला काय करावं लागेल, ए इंटू ॲडजॉईंट ऑफ ए, हां, ए इंटू ॲडजॉईंट ऑफ ए इज इक्वल टू मी डायरेक्ट काय लिहिणार, डिटर्मिनंट ऑफ ए इंटू आय एन. मग आपल्याला याचीच व्हॅल्यू इज इक्वल टू किती दिला बघा, याची व्हॅल्यू इज इक्वल टू हा मॅट्रिक्स दिलेला आहे 10, 0, 0 आणि 10. हां, पण इथे डिटर्मिनंट ऑफ ए आणि आयडेंटिटी मॅट्रिक्स आपल्याला मिळाला पाहिजे. आता ए मॅट्रिक्स कसला सांगितला आपल्याला, 2 बाय 2 ऑर्डरचा, म्हणजे इथं आयडेंटिटी मॅट्रिक्स आपल्याला किती ऑर्डरचा मिळाला पाहिजे, 2 बाय 2 ऑर्डरचा. मग आयडेंटिटी मॅट्रिक्स याच्यावरनं जर आपल्याला मिळवायचा असेल तर इथं बाहेर काय घ्यावं लागेल, 10 याच्यामधून बाहेर घ्यावं लागेल. म्हणजे मी काय करणार, इथं काय आहे, ए इंटू ॲडजॉईंट ऑफ ए झिकोल, मी इथं 10 जर बाहेर घेतला तर इथं आयडेंटिटी मॅट्रिक्स मिळेल 1, 0, 0 आणि 1 मिळेल. मग हे जर आपण ऑब्झर्व केलं तर इथे काय लिहिलं आहे, डिटर्मिनंट ऑफ ए इंटू आय एन या फॉर्ममध्ये मिळालं काय, डिटर्मिनंट ऑफ ए इंटू आयडेंटिटी मॅट्रिक्स किती ऑर्डरचा मिळाला, 2 ऑर्डरचा मिळाला. मग डिटर्मिनंट ऑफ एच्या ठिकाणी किती व्हॅल्यू मिळाली बघा, 10 मिळाली. देअरफोर डिटर्मिनंट ऑफ ए इज इक्वल टू व्हॅल्यू किती मिळाली, 10 मिळाली. ए मॅट्रिक्स न देता आपण काय केलेलं आहे, डिटर्मिनंटची व्हॅल्यू फाइंड केलेली आहे. ही कशी आली, तर हा फॉर्म्युला आहे बरं का, हा पण एक फॉर्म्युला आहे की ए इंटू ॲडजॉईंट ऑफ ए किंवा ॲडजॉईंट ऑफ ए इंटू ए जर असेल तर डिटर्मिनंट ऑफ ए इंटू आयडेंटिटी मॅट्रिक्स असतो. त्यामुळे डिटर्मिनंट ऑफ एची व्हॅल्यू किती मिळाली आपल्याला, 10 मिळाली. ते लक्षात. नेक्स्ट आता क्वेश्चन नंबर 20 झाला. नेक्स्ट बघायचं आपल्याला क्वेश्चन नंबर 21. क्वेश्चन नंबर 21 इथे काय सांगितले बघा, इफ एक्स मॅट्रिक्स दिला आहे, मायनस एक्स, मायनस वाय, झेड आणि टी असे एलिमेंट्स दिलेले आहेत, देन ट्रान्सपोज ऑफ ॲडजॉईंट ऑफ एक्स विचारलेलं आहे. म्हणजे ट्रान्सपोज घ्यायचा कशाचा, तर एक्स मॅट्रिक्सचा ॲडजॉईंटचा. म्हणजे आपल्याला अगोदर फाईंड करावं लागेल काय, तर एक्स मॅट्रिक्सचा ॲडजॉईंट फाईंड करावा लागेल आणि नंतर त्याचा ट्रान्सपोज इज. मग ए ऑप्शन दिला आहे टी झेड मायनस वाय मायनस एक्स, बी ऑप्शन दिला आहे टी वाय मायनस झेड मायनस एक्स, सी ऑप्शन दिला आहे मायनस टी झेड मायनस वाय एक्स, आणि डी ऑप्शन दिला आहे मायनस टी झेड मायनस वाय आणि एक्स दिलं. आता पहिलं आपल्याला काय करावं लागेल, एक्स मॅट्रिक्स